घोरणं हा फक्त आवाज नाही तर भविष्यात होणाऱ्या मोठ्या आजाराचा संकेत आहे। श्वसन मार्ग अंशतः ब्लॉक झाल्यामुळे घोरण्याची सवय लागू शकते। यामुळे मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी होतो व त्याचा ताण हृदयावर येऊ शकतो। घोरण्यावर नियंत्रण करण्यासाठी गाईच्या तुपाचे 2 थेंब दोन्ही नाकपुडीत रात्रीचे घाला। त्याचबरोबर तुमचं वजन नियंत्रणात ठेवा व डाव्या कुशीवर झोपायची सवय ठेवा। ह्या 3 गोष्टी केल्यात तर तुमची घोरण्याची सवय नक्कीच कमी होऊ शकते। तुमच्याही घरात कोणी घोरत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा।